नमस्कार, मी आरती निजापकर. आस्वाद कॅटरर्स तर्फे आयोजित स्पर्धा नाश्त्याचे पदार्थ म्हणजे स्नॅक्स. तर आजची आपली रेसिपी आहे पालक चीज बॉल. अगदी कमी साहित्यात घरच्या घरी असणाऱ्या साहित्यामधून आपण ही रेसिपी आज बनवणार आहोत. तर आपली आजची रेसिपी आहे पालक चीज बॉल. तर आस्वाद कॅटरर्स तर्फे आयोजित ही स्पर्धा, याचा मागचा उद्देश हा की सर्वांनी घरीच राहा, सुखरूप राहा, स्टे होम स्टे सेफ आणि हो गर्व से कहो हम घर पर ही है. तर सर्वांसाठी आज आपण रेसिपी करणार आहोत. सर्वांना ही रेसिपी नक्की आवडेल, पालक चीज बॉल. तर पाहूया आपण ही रेसिपी कशी करणार आहोत, पालक चीज बॉल.